नमस्कार, मी काव्या गोमंतकमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. गणेशोत्सवाला आता अवघे काही दिवस राहिले आहेत आणि मंडळी, गणेशोत्सव म्हणजे सजावट, गणेशोत्सव म्हणजे गोडधोड पदार्थ, गणेशोत्सव म्हणजे आनंद, ही समीकरणं आपल्याला माहीत आहेतच. पण कोकणात आणि आपल्या गोव्यामध्ये गणेशोत्सव आणि असं एक समीकरण आहे ज्याशिवाय आपला उत्सव अपूर्णच आहे. ते समीकरण म्हणजे गणेशोत्सव आणि माटोळीचं नातं. तर या विषयावर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत भूषण भावे सर. भूषण सरांबद्दल सांगायचं तर भूषण सर केंद्रीय साहित्य अकादमीचे कोकणी भाषेसाठी संयोजक म्हणून काम करतात. त्याचबरोबर कोकणी परीक्षक, कोकणी लेखक म्हणून सुद्धा ते परिचित आहेत. सर, आपलं गोमंतकमध्ये मनपूर्वक स्वागत. नमस्ते. सर, तुम्ही माटोळी या विषयावर पुस्तक प्रकाशित केलं आहे आणि या विषयावरच आज आपण बातचीत करणार आहोत. माटोळीचं आणि गणपतीचं जे नातं आहे त्याबद्दल मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे. काव्या, माटोळीवर मी पुस्तक प्रकाशित केलं आहे, याच्यापेक्षा माटोळीचा एक प्रदीर्घ अभ्यास करण्याची संधी मला मिळाली. अर्थात 1994 पासून ह्या संशोधन कामात आम्ही आपल्या कॉलेजमार्फत हा प्रकल्प सुरू केला. खरं म्हणजे कशामधून, जसं तू आत्ता प्रस्तावनेमध्ये बोललीस की कोकणाचं आणि गोव्याचं, माटोळीचं आणि गणपतीचं एक विशेष नातं आहे. आणि त्याला एक गोव्याचं आयकॉन म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. म्हणून आम्हाला वाटलं की याच्यामागे नेमकी भूमिका काय आहे, उद्देश काय आहे, परंपरेमध्ये एवढा मोठा हा उलाढाल करण्याचा विषय का निर्माण झाला असेल, याचं थोडं संशोधन करावं आपण म्हणून आपण सुरू केलं. आणि एकदम धक्कादायक माहिती समोर आली. 1994 साली हा संशोधनाचं काम आपण सुरू केलं आणि 2004 साली ते संपलं. म्हणजे जवळजवळ 10 वर्ष आपण हे काम करत होतो. हे करत असताना आपण रत्नागिरी ते कारवार असं आपण, जसं तू म्हणलीस, कोकण, उत्तर कोकण, मध्य कोकण आणि दक्षिण कोकण असं आपण त्याच्यामध्ये, आणि ह्या सगळ्यामध्ये ही माटोळीची परंपरा आहे. वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आहे, एकच स्वरूप नाही आहे तिचं. म्हणजे जेवढं वर जाऊ आपण तेवढं, जशी गोव्यामध्ये छताला माटोळी बांधली जाते, गणपतीच्या डोक्याच्या वर छताला असलेल्या एका लाकडी फ्रेमला आपल्याकडे गोव्यात माटोळी बांधली जाते, तशी ती उत्तर कोकणामध्ये नाही आहे. तिथं तिची माटवी कल्पना आहे, माटवी म्हटलं जातं. आणि ती नॉर्मली फळं टेबलवर ठेवली जातात किंवा एका छोट्याशा दांडीला, आडव्या दांडीला ही फळं लटकावली जातात. पण गणपतीच्या माथ्यावर नक्कीच ती बांधली जात नाही. अशी प्रत्येकाची परंपरा वेगळी आहे. त्यामुळे याचा अभ्यास करताना खूप काही गोष्टी समोर आल्या. पहिली गोष्ट आली की गणपतीचा आणि इथल्या निसर्गाचा संबंध आणि त्यातून माटोळीचा जो उगम झाला तो संबंध पहिला आला. म्हणजे असं आपण थोडं वातावरणाच्या बद्दल जाताना म्हणू की वैशाख वणवा होऊन गेला, भरपूर ऊन पडलेलं आहे, ग्रीष्म आहे, तापलेला आहे एकदम. गोव्यात त्याला गिम म्हणतो आपण. आणि तो गिम तापल्यामुळं पृथ्वीला भेगा पडल्या तिकडे सगळ्या. पृथ्वी आता तहानेनं व्याकुळ झालेली आहे. आणि मग मृगा आधीच्या गोव्यात मिर्ग नक्षत्राला फार महत्त्व आहे, पण त्याच्या आधी रोहिणी नक्षत्र आहे. त्या रोहिणी नक्षत्राचे 4 थेंबे पृथ्वीवर पडल्यानंतर ती आसुसलेली पृथ्वी जी आहे पाण्यानं, तिचं थोडक्यात समाधान होतं, थोडक्यात एकदम. आणि तिला एक बीजांकुर फुटतो आणि मग पुढे 3 महिने पाऊस पडतो. वैशाख नंतर चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढपर्यंत पाऊस पडतो. आणि या 3 महिन्याच्या पावसानं ही पृथ्वी भरजरी शालूसारखी, पाचवा भरजरी शालू जणू काही तिनं नेसला आहे, अशा प्रकारे ती नटते. ज्याला आपण वृक्ष, वल्ली, लता, झाडं, वृक्ष हे सगळं म्हणतो, असं सगळं रूप आत्ता आपल्याला या श्रावण भाद्रपदामध्ये गोव्याच्या प्रत्येक डोंगरावर पाहायला मिळतं. आपल्याकडे आपण त्याचं वर्णन करत असताना रंग, रूप, गंध आणि रंग अशा रूपात करतो की हे चारही आपल्याला आत्ता डोंगरावर, गोव्याच्या सगळ्या डोंगरावर हे आपल्याला गालीचे, हिरवेगार गालीचे, पिवळे शार गालीचे हे पाहायला मिळतात. तर एवढं हे जे वैभव आहे गोव्याचं, खास करून ह्या सह्याद्री पट्ट्याचं, ज्याला आपण वेस्टर्न घाट्स म्हणतो, जो जगाच्या अनेक बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉटमधला एक आहे, याच्यामध्ये या गणपतीचा उगम झाला. म्हणजे असं आहे की पार्वतीचा मुलगा, पार्वती म्हणजे कोण, ह्या सगळ्या सिम्बॉलिक कल्पना आहेत बरं का. पार्वती पर्वताची कन्या, आणि हा पर्वतावरचा जो गाळ आला सगळा, जिनं ते आपल्या अंगाच्या मळीपासून तयार केला असं आपण मानतो ना. म्हणजे हा पर्वताचा गाळ आहे सगळा, जो अत्यंत सुपीक आहे. तो येतो वरून, डोंगरावरून वाहत वाहत, आणि नद्यांच्या दोन्ही बाजूंना तो पडला जातो पावसाच्या पाण्याबरोबर.
आणि तिथे भरपूर मोठ्या प्रमाणात पिकं आपल्याला मिळतात नदीच्या दोन्ही काठावर. आणि ती पिकं, हा सुगीचा उत्सव आहे गणपती, जसा शिगमोत्सव आहे गोव्याचा, सुगीचा उत्सव आहे, तसं आता शेतामध्ये धान्य पिकलेलं आहे सगळीकडे, निसर्ग फुलला आहे, निसर्ग फुललं आहे, धान्य सगळं पिकलेलं आहे. पुढच्या 6-7 महिन्यांची आपली पोटाची बेगमी झाली आहे असं प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं. आणि ह्या कृषी संस्कृतीमधून या गणपतीची पूजा इथे आलेली आहे. त्याचं तोंड हत्तीचं आहे, धड याचं मनुष्याचं आहे. अशा प्रकारचा हा गणपती, मला सांगायला आवडेल की ज्यावेळी गणपतीची प्रतिमा तयार झाली नव्हती, म्हणजे ज्यावेळी मूर्तिरूपात गणपती पूजला जात नव्हता, त्या काळात गोव्यामध्ये विड्याचं पान, म्हणजे ज्याला आपण खायचं पान म्हणतो, आणि सुपारी ह्या स्वरूपात गणपती पूजला जायचा. एवढं हे गणेश पूजन इथल्या कृषी संस्कृतीकडे जोडलेलं आहे आणि एवढं ते प्राचीन आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की सणांचं आणि निसर्गाचं आपल्याकडे एक विशेष नातं आहे. आहेच. हो. आणि हा संबंध इथे जो आहे तो फार सूचक आहे बरं का, सिम्बॉलिक आहे सगळं हे सगळं. जसा पार्वतीचा संदर्भ मी सांगितला, इथं अजूनही गोव्यामध्ये महादेव पूजायचा झाला, म्हणजे शंकर पूजायचा झाला, तर तो नारळाच्या रूपात पूजला जातो. म्हणजे किती निसर्गाकडे नातं आहे बघा. हो. आणि पार्वती जी आहे ना, ती ज्याला आपण तिरडा म्हणतो मराठीत, कोकणीत चिड्डो म्हणतात त्याला, जे आपण पाटी पुसायला आपली मागची पिढी ज्याचा उपयोग करायची, त्या तिरड्याच्या पानांनी आणि हरणे जे आहेत, हरणे नावाची एक दुसरी वनस्पती जिला पिवळी फुलं फुलतात आणि ज्याचा आत्ता मी गालिचे म्हणून उल्लेख केला. आत्ता आपण पर्वतावर गेलो तर त्याचे गालिचे आपल्याला बघायला मिळतील, हिरवेशार. तर त्या रूपामध्ये गौरी पूजली जाते. आणि शेतातली चिकण माती, डिफळे ज्याला म्हणतो आपण, ते डिफळे आणून इथे गौरीचं पूजन केलं जातं. म्हणजे एवढी ही क्रिएटिव्हिटीची संकल्पना निसर्गाकडे जोडलेली आहे. याला आधुनिक शास्त्रीय भाषेमध्ये इको थिओलॉजी म्हटलं जातं. म्हणजे पर्यावरणीय देवकशास्त्र. ज्याचा संबंध आहे पर्यावरणाकडे, पण तो देवाकडे जोडलेला आहे. जसं वटपौर्णिमा आहे किंवा अन्य उत्सव आहेत. आता श्रावणात इथे गोव्यातल्या बायका, लग्न झालेल्या सवाष्ण बायका आयतार पूजन करतात. प्रत्येक घरी हे आदित्यवाराचं पूजन असतं. आणि त्याच्यामध्ये जो कोकोबा तयार करतात, तो कोकोबा म्हणजे काही इथल्याच सगळ्या वनस्पती आहेत त्या, काही नामधारी, काही नावं नसलेल्या, काही क्रिपर्स जमिनीवरचे, काही इकडची तिकडची मिळणारी फुलं, अशा सगळ्यांचा तो कोकोबा बनतो. म्हणजे ही निसर्गपूजाच आहे. इथल्या सुपीक मातीची पूजा ही गणपतीच्या रूपात केली जाते. जसं मी मगाशी म्हणालो की ही डोंगरावरून वाहत येणारी जी माती आहे ते मॅटर आहे, त्याला आपण मास म्हणतो फिजिक्समध्ये. आणि त्याच्यामध्ये चैतन्य असतं, म्हणून तर आपण नुसतं बी पेरलं की पुरे, तिथून भरपूर धान्य उगवतं. असं हे मॅटर प्लस एनर्जी यांचं संयुक्त रूप म्हणजे गणपती आहे. आणि त्याची पूजा इथे केली जाते. म्हणजेच मातीची पूजा ही. बरोबर. गणेशोत्सवामध्ये माटोळीचं किती आणि कसं महत्त्व आहे सर? आता ही कशी आली असेल परंपरा, हे आपण पाहिलं की त्याच्यातून पहिला एक स्वरूप असं की हा जंगलातलाच आहे ना गणपती. म्हणजे त्याचं तोंड हत्तीचं आहे, धड मानवाचं आहे. अशा ह्या गणपतीला घरात आल्यानंतर आपण जंगलात असल्यासारखंच वाटावं म्हणून काहीतरी वर जंगलाचाच, आजच्या भाषेत डेकोरेशन ज्याला आपण म्हणतो, की त्याला बी ॲट होम असं वाटावं, घरी असल्यासारखं. म्हणून ती एक सजावटीची कल्पना आपल्या पूर्वजांनी रसिकतेनं केली असेल. आज आपण इलेक्ट्रिकल डेकोरेशन्स करतो, बाकी अन्य प्लॅस्टिक डेकोरेशन्स करतो. त्या काळात या सगळ्या गोष्टींचा काही अभावच होता. त्या काळात जे काही आजूबाजूला मिळेल ते आणायचं आणि लावायचं माटोळीला, हा एक त्यातला सिद्धांत नक्कीच आहे. त्यामुळे गणपतीला घरी असल्यासारखं वाटावं, हा त्यातला पहिला झाला. मग माणसाला सभ्यतेच्या एखाद्या टप्प्यामध्ये जेव्हा तो रानात गेला असेल आणि भूक लागली म्हणून त्यानं कुठलं तरी पेरूसारखं दिसणारं एखादं फळ खाल्लं असेल, नेमकं ते विषारी फळ त्याच्या तोंडात गेलं असेल, तो बेशुद्ध पडला असेल, मेलाय असेल कदाचित त्यातनं. एखाद्या याच्यामध्ये पाणी होतं तर पाणी प्यालं असेल, ते पाणी त्याला तारलं असेल, त्याची तहान भागली असेल. असे जे अनुभव त्याला येत गेले प्राणीमात्राबद्दल आणि वनस्पतीबद्दल, ते नमूद करण्यासाठी त्या झाडांना त्यानं आणून माटोळीत स्थान दिलं. म्हणजे आपण माटोळीचा जर संदर्भ पाहिला तर एक 6-7 प्रकारच्या वनस्पती दिसतात तिथे. मुळात माटोळी आहे ना, ही केवळ फळावळ नाही आहे. पान आहे त्याच्यामध्ये, पानं लावली जातात, काही फुलं लावली जातात, काही फळं लावली जातात, झाडांच्या साली लावल्या जातात.
मुळं लावली जातात आणि एकदम खाली ज्याला पाळं म्हणतो आपण ती पण डीप रूट्स ती पण लावली जातात त्याच्यात. काही भाज्या लावल्या जातात. असं सगळं मिळून ती माटोळी बनते. त्यामुळे जे जे फळ माणसानं खाल्लं, अनुभवलं, त्याला ते पौष्टिक लागलं, उपयोगी पडलं, विषारी लागलं, जो काही त्याचा अनुभव होता ती फळावळ आणून त्यानं माटोळीला बांधली. म्हणजे आज आपण विज्ञानाच्या मुलांना शाळेमध्ये हे पहा, हे वेगवेगळ्या प्रकारचे रॉक्स आहेत बघा, ही वेगवेगळे प्लांट स्पीशीज आहेत असं आपण त्यांना दाखवतो नाही का, म्हणजे म्युझियममध्ये नेऊन दाखवतो. आय कन्सिडर माटोळी ॲज अ म्युझियम ॲक्च्युली. आणि हे वस्तुसंग्रहालय कसलं संग्रहालय आहे, हे वनस्पतींचं संग्रहालय. हा एका प्रकारे फार्माकोपिया आहे की अनेक औषधी वनस्पती ज्या माणसाला सापडल्या त्या आणून त्यांना माटोळीला लावलं. बघा हे औषधी आहे म्हणून त्याला स्थान देण्यात आलं. कुठलंही आणलं आणि काही लावलं असं नाही, त्याच्यामागे काही ना काही भूमिका आहे. बरोबर. म्हणजे मी म्हणले 6 प्रकारचे. 6 प्रकार कोणते? पहिला देशी झाडं. ही सगळी झाडं देशी आहेत बरं का. याच सह्याद्रीच्या भागामध्ये रुजणारी, फुलणारी, फळणारी अशी झाडं आहेत सगळी. नंबर 1. त्याच्यामध्ये कोणतंही तसं फॉरेन म्हणण्यासारखं झाड नाही. म्हणजे इथला आंबा, इथला फणस हे सगळं आहे त्याच्यामध्ये. मग इम्पोर्टेड आहे. आता काळ बदलला, काळाप्रमाणे नवीन फळं पण आले आपले. जे सफरचंद आपल्याकडे नव्हतंच गोव्यात, आता ते आलं बाजारात उपलब्ध झालं, मग ते पण लावा मॉडेलला. मोसंबी आता नवीन आली, ती पण डाळिंब होतं म्हणा इथे, पण अदर अशी कमर्शियल जी आली ती पण लोक आता. हा दुसरा प्रकार, एक इंडिजिनस देशी, दुसरा आयात केलेली. अननस आपण आयात केलं, पेरू आपण आयात केला, चिकू आपण आयात केला. पोर्तुगालच्या काळामध्ये हे सगळं गोव्यामध्ये आलं. बरोबर. ते पण आता माटोळीला मोठ्या प्रमाणात लावलं जातं. तिसरा प्रकार जंगली, जे आपल्या गावठणावर आपण राहतो तिथे होत नाही, जंगलात होतात, पण जे उपयोगी आहेत मानवाला कोणत्या ना कोणत्या कारणासाठी. माणसाला ते प्रयत्न करून त्याचे गुण ओळखले, औषधी गुण किंवा खाद्यपदार्थ आहेत काही आपण खाऊ शकतो, त्यांच्या भाज्या बनवतो. कोयतेवाल आहे फॉर एक्झाम्पल, भाजी खाल्ली जाते त्याची. शिरमंडोळी आहे, तिची भाजी खाल्ली जाते. कुड्डूक आहे रानातली, त्या कुड्डुकीची भाजी आहे. तर असे अनेक वनस्पती ज्या आहेत जंगली पण माणसाच्या उपयोगाला पडल्या, खाण्यासाठी म्हणा किंवा औषधासाठी, त्या आणून हा तिसरा चौथा प्रकार झाला. एक खाण्यासाठीचा वाईल्ड बट एडिबल आणि वाईल्ड बट मेडिसिनल, हे 4 प्रकार झाले. मग 5वा मी मगाशी सांगितलं की विषारी पण सापडलं त्याला. आपल्याकडे सापाची पण पूजा केली जाते, तसं ते विषारी वनस्पतीला पण आणून स्थान देण्यात आलं. त्याच्यामध्ये अनेक आहेत, म्हणजे वाघ चपको नावाची आहे. गेळ आहे. गेळ म्हणजे गेळीचे काटे फार डेंजरस असतात, ते काटे लागले तरी माणूस बेशुद्ध पडू शकतो. तसं त्याचं फळ पेरूसारखं दिसतं. म्हणजे असा पेरू आणि असं गेळ धरलं तर तू नाही ओळखू शकणार कुठला पेरू आणि कुठलं आहे ते, एवढं ते बेमालूम असतं. मग ते गेळ कधीतरी माणसानं खाल्लं असेल भुकेला म्हणून, अरे पेरू आहे म्हणून, तर ते विषारी फळसुद्धा माटोळीला लावलं जातं. अशी पॉयझनस, वाईल्ड पॉयझनस. आणि म्हटलं तर कसं आहे की तसं पाहिल्यास प्रत्येक वनस्पतीचा काही ना काही उपयोग हा असतोच, असायलाच पाहिजे कुठल्या ना कुठल्या माध्यमात. आपण ते औषधाचे ते उपयोग अजून ओळखले नसतील म्हणून मी 6वा प्रकार असा केला, केवळ डेकोरेटिव्ह, फक्त ऑर्नामेंटल, बरी दिसतात म्हणून आणून लावली. बिल्लमाडाची फळं किंवा अजून अशा रामरख म्हणून झाड आहे, छान दिसतात गोंड फुलांचे, हां मग लावू आपण, सुशोभित करू डेकोरेशनसाठी. असे 6 प्रकार हे माटोळीला बांधले जातात. ओके. माटोळीमध्ये आता तुम्ही म्हटलात 6 प्रकार आहेत, पण याच्यामध्ये फळं आलीत वेगवेगळी, फुलं आलीत, वनस्पती आल्या, तर हे सगळं मिळून एकूण संख्या किती होते या गोष्टींची पूर्ण माटोळीसाठी? असा निश्चित आकडा नाही सांगता येणार. आता बघा असं आहे, जगामध्ये 3 लाख झाडांच्या स्पीशीज म्हणजे प्रजाती आहेत असं आपले वैज्ञानिक सांगतात. आपल्याला त्यातल्या काय 1000-1500 माहिती असतील मानवाला, ज्या मानवाच्या कुठे ना कुठे उपयोगाला पडतात. या वेस्टर्न घाट्समध्ये अशा काही 1000-1500-2000 वनस्पती अजून थोड्या जास्ती असतील. तर मानवाला त्या काळात फुलणाऱ्या फळणाऱ्या ज्या आहेत त्याच आपण माटोळीला बांधतो. जे एप्रिल मे मध्ये रुजेल आणि फळेल त्याचा चतुर्थीच्या वेळी काही उपयोग असत नाही. श्रावण भाद्रपद महिन्यामध्ये जे काही रानामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला जे काही उगवतं तेच आपण माटोळीला बांधतो. आतापर्यंत हे पुस्तक जे माझं लिहिलं त्यावेळी आमचा जो सर्वे होता त्याच्यात 125 ते 150 वनस्पतींचा
सर्वेक्षण आम्ही केलं. ओके. म्हणजे त्याचं बॉटॅनिकल नाव, शास्त्रीय नाव त्याचं, त्याला देशी नाव काय आहे कोकणी वा मराठीमध्ये, संस्कृतमध्ये काही नाव आहे का त्याला, मग बाकी भाषामध्ये काय म्हटलं जातं, प्रमुख भाषामध्ये कन्नडमध्ये काय म्हणतात वगैरे वगैरे, मग त्याचा उपयोग काय आहे, औषधी उपयोग काय, व्यावसायिक उपयोग काय, असं आम्ही सर्वेक्षण करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर गोवा सरकारनं राज्यस्तरावर माटोळीची स्पर्धा सुरू केली. हो. त्यातून प्रचंड जागृती झाली गोवाभर. आणि आता आपण जर पाहिलं, आता चतुर्थीच्या वेळी आपण पाहालच आणि तुम्ही तुमच्या टी व्हीवरून दाखवालही, ते साधारणपणे 500 वनस्पतीचे प्रकार हे माटोळीला गोव्यामध्ये बांधले जातात. ओके. आमच्याकडे जी अधिकृत यादी आहे त्याच्यात 438 वनस्पतींची नावं आमच्याकडे नोंद आहेत. त्याचा प्रयत्न चालू आहे की सगळ्यांचंच अजून बॉटॅनिकल क्लासिफिकेशन झालेलं नाही आहे. ओके. तर बॉटनीचे जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांच्या आधारे त्यांचं आधी क्लासिफिकेशन होणं आवश्यक आहे. कारण स्पीशीज जरी सेम असली तरी त्याचं विशिष्ट भागामध्ये मिळणाऱ्या प्रजातींचं नाव वेगळं असतं, त्याला वेगळं नाव द्यावं लागतं बऱ्याच वेळा. बरोबर. तुला सांगेन मी काव्या की या पुस्तकामध्ये अनेक वनस्पती अशा आहेत ज्यांचं नामकरण गोवा विद्यापीठाच्या वनस्पतीशास्त्र विभागानं पहिल्यांदा केलेलं आहे. अरे वा. जे आधी नव्हतं. आम्ही आणून दाखवलं त्यांना, ही प्रजाती आहे बघा, तर त्यांनी नंतर त्याचं कॅरेक्टरिस्टिक्स बघून त्याचं नॉमेनक्लेचर केलं. ओके. हां, तर असं बऱ्याच गोष्टींचं करायला लागेल. आपण जर बाजारात गेलो आणि विचारलं लोकांना जे विकतात, तुम्ही विचारा त्यांना उद्या, मला माहीत नाही म्हणतील, हे माटोळीला बांधायचं आहे एवढंच त्यांना माहिती आहे, जे वर्ष परंपरेनं आलेलं आहे. आणि आजकाल असं झालं आहे की ह्याला खप आहे ना बाजारात. डोंगरावर जायचं, काय मिळेल ते घेऊन यायचं आणि ते बाजारात आज खपतं ना. अर्थात. प्रत्येक कुटुंब 50,000 गोव्यामध्ये मूर्तीपूजन होतं, म्हणजे 50,000 मूर्ती खपतात गोव्यामध्ये. तर ह्या 50,000 कुटुंबांना 1,000, 2,000, 3,000 रुपयांची माटोळी लागते. हो. म्हणजे तुम्ही उलाढाल बघा, या जे माटोळीचे बाजार आता उद्यापासून भरतील, त्यांची जर तुम्ही उलाढाल पाहिली तर ती लाखो करोडोंच्या घरामध्ये असते. यावरून याचं महत्त्व, आर्थिक महत्त्वसुद्धा हे लक्षात येईल. आणि इथली जी निसर्ग वैविध्यता आहे, ज्याला बायोडायव्हर्सिटी म्हटलं जातं, ती पण त्याच्यातून लक्षात येऊ शकते. आता माटोळीमध्ये विविध प्रकारची वनस्पती, फळं वापरली जातात, पण काही गोष्टी ज्या आहेत त्या माटोळीमध्ये वापरल्याच जातात. अशा गोष्टी कोणत्या आहेत सर? खरं आहे, म्हणजे ज्याला आपण मिनिमम म्हणतो असं काही गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. म्हणजे आंब्याची डहाळी बांधल्याशिवाय सुरुवातच करू नये असा कायदा आहे बऱ्याच ठिकाणी. मिनिमम आंब्याची डहाळी बांधावी, त्याला आंब्या ताळो म्हणतात गोव्यामध्ये. आणि आंबा हा बऱ्याच प्रमाणात ना, म्हणजे का धार्मिक कार्यात तो आलेला आहे, तर आंबा हा रिपेलंट आहे. इट इज मॉस्किटो रिपेलंट, इट इज आपल्या व्हायरस रिपेलंट. म्हणून आपलं तोरणसुद्धा आंब्याचंच असतं, ते दाराला लावे, म्हणजे त्याच्यापासून काही जंतू वगैरे घरात प्रवेश करू नये अशी त्याच्यामागची भूमिका आहे आणि वैज्ञानिक पण आहे ती. तर आंब्याचा ताळा लावणं, ताळो ज्याला आपण म्हणतो, तो लावणं एक झालं. असोलेया नारळ. आता याच्यामध्ये सुद्धा एवढी महत्त्वाचं आहे, म्हणजे किती प्राचीन असावी ही संस्कृती, जी ज्यावेळी म्हणजे प्री वैदिक आणि प्री ॲग्रिकल्चर काळामध्ये सुद्धा ही परंपरा किंवा अशा प्रकारची निसर्गपूजा ज्याला आपण म्हणतो ही होती. शेळावणं नाल्ल बांधतात, त्या नारळाची जात जी आहे ती शेळावणं म्हणतात त्याला. याच्यामागे जेव्हा आपण संशोधन केलं तर असोल्याच नारळ आहे, सगळ्यात मोठा आहे, चांगला बरा. तर शेळावणं म्हणजे सिलोनची जात आहे ती. सिलोन श्रीलंकेमध्ये जे आहे तिथली ती जात शेळावणं, म्हणजे तो मोठा मिळतो, जसं आता बाणावलीचा आपण म्हणतो मोठा नारळ. एवढं ते प्राचीन आहे सगळं प्रकरण, म्हणजे ते त्यावेळी आलेली आहे. मग आता गोवा हा, म्हणजे गोवा या शब्दाचा उगम काही लोक गो म्हणजे गो संस्कृतीवरून करतात, काही आपले संशोधक. काही संशोधक गोवा याचा उगम सुपारीवरून करतात. संस्कृतमध्ये गुरवाक म्हणजे सुपारी. जसं आपण आसामची मधलं जे शहर आहे गुवाहाटी, गुवा म्हणजे सुपारी, हाटी म्हणजे बाजार, सुपारीचा बाजार तिथे भरतो म्हणून ती गुवाहाटी. तसंच इकडचं गोवा जे आहे हे सुपारीकडे संबंधित आहे. बरोबर. तर गोव्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ज्याला आपण कुळागरं म्हणतो, सुपारीची बागा ह्या आहेत. त्यामुळे सुपारीचं शिफ्ट म्हणजे सुपारीचा बंच ऑफ अरेका नट्स हे माटोळीला बांधलं जातं. मग नारळाची सगळी पेंड, शेल ज्याला म्हणतो आपण, ती माटोळीला मिनिमम, या काही गोष्टी मिनिमम आहेत गोव्यातल्या. जसं आपण असोल्या नारळ पाहिला, आंब्याची डहाळी पाहिली,
हे पाहिलं आपलं नारळाची शेल किंवा पेंड ज्याला म्हणू ती पाहिली, सुपारीचं शिफ्ट आपण म्हणतो ते पाहिलं, कांगल्या ह्या मिनिमम आहेत. हां, घागऱ्या ठीक आहे असल्या तर असल्या, पण त्याला एक रूप आहे त्या घागऱ्यांना, आणि त्या म्हणजे नावंसुद्धा कशी आहेत बघा ही. म्हणजे ही आजकालच्या संशोधकांना फार काय बनवू शकेल, चौकस बनवू शकेल अशी ही नावं आहेत. तुला मी सांगू का की श्रावण महिन्यामध्ये महिला या आदित्यवाराचं पूजन करतात, आयतारचं. त्याच्यामधल्या जर वनस्पती आपण पाहिल्या, सीतेचं काजळ कोकम, सीतेची टिकली, अशीच नावं आहेत त्यांना. सीतेचे पोहे, अशीच नावं आहेत त्या सगळ्या वनस्पतींना. म्हणजे ही सगळी इको फेमिनिझमची नावं आहेत, इको फेमिनिस्ट नावं आहेत ही सगळी. त्यामुळे आपल्याकडे फेमिनिझमची कल्पनासुद्धा कशी त्यातनं अभ्यास करता येऊ शकतो हे त्याचं वैशिष्ट्य. जसं मी शेळावणंचं सांगितलं की किती प्राचीन आहे. तर अशा ह्या 5-6 वनस्पती ह्या मिनिमम कॉमन प्रोग्राम ज्याला म्हणतात तो आहे माटोळीचा, तो तेवढा बांधलाच पाहिजे. बाकी मग तुमच्या सधनतेप्रमाणे, तुमच्या उपलब्धतेप्रमाणे तुम्ही जे काय असेल पण किमान या गोष्टी तरी असाव्यातच असाव्यात असा संकेत आहे. आपल्याकडे काही ठिकाणी नेवऱ्या बांधतात, करंजा त्या बांधल्या जातात. काही ठिकाणी सान्नं करतात, ती बांधतात नवस म्हणून, आणि मग ती प्रसाद म्हणून त्याचं सेवन केलं जातं. सो माटोळीला जे बांधतात ते नैवेद्य आहे असं मानलं जातं काही ठिकाणी, आणि ते त्याचं सेवन केलं जातं. कारण 7 दिवस 9 दिवस 11 दिवस गणपती राहायचा झाला तर माटोळीला समजा एखादं फळ बांधलं असेल चिबडासारखं, तर ते पिकणारच आहे तिकडे, केळ्यांचं घड पिकणारच आहे, तर तो प्रसाद म्हणून नंतर खायचा, अशी परंपरा बऱ्याच ठिकाणी. आता तुम्ही म्हणालात सर की जी फळं आधी नव्हती ती सुद्धा आता आपण माटोळीला बांधतो. त्याचप्रमाणे मला तुम्हाला विचारायचं आहे की आधीचं माटोळीचं स्वरूप आणि आत्ताचं स्वरूप यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो, आणि असं कुठे आता जर आपण पाहिलं तर माटोळीमध्ये जिवंत फळं म्हणजे आपली ताजी फळं मिळत नसल्यामुळे बऱ्याच जणांनी लाकडी फळं बांधायला सुद्धा सुरुवात केली आहे. याबद्दल तुमचा दृष्टिकोन कसा आहे? छान प्रश्न आहे. खरं म्हणजे असं आहे की माटोळीची जी पारंपरिक चौकट आहे जी प्रत्येक घरामध्ये असायची ती आधी पोफळीच्या झाडापासून म्हणजे सुपारीच्या झाडापासून तयार केलेली असायची. कारण आधी तोच सोर्स होता ती चौकट बनवण्याचा. आणि जेवढं घराणं खानदानी, जेवढं घराणं श्रीमंत आणि जेवढं घराणं मोठं, तेवढी ती माटोळीची चौकट मोठी. प्रत्येक घरामध्ये एक विशिष्ट जागा, गणपतीची खोली ज्याला म्हणतात, ही कोमंतकीय घरामध्येही असतेच. म्हणजे प्रवेश केल्यानंतर शक्यतो उजव्या बाजूला ही खोली असते. काही जण मग सभागृहातच आपल्या हॉलमध्येच माटोळीसाठी व्यवस्था केली जाते. काही जणांच्या त्या गणपतीच्या खोलीतच माटोळीची व्यवस्था असते. मखर असतं काही ठिकाणी पारंपरिक खानदानी कुटुंबामध्ये. तशी ही माटोळीची चौकट जशी मी म्हणलो आधी सुपारीच्या झाडाच्या त्या बुंध्यापासून त्याच्यापासून कांबी काढून म्हणजे पोल्स काढून त्याच्यापासून तयार व्हायची. मग बांबू आला त्याच्यामध्ये, बांबूपासून बनवली जाऊ लागली. बांबू गेल्यानंतर मग सॉमिल्स आल्या. मग आता MS स्टील आलं. सो चांगलं MS स्टीलची माटोळी गडगंज झाली. एकदा बसवली की लाईफ लॉंग. लाकडी माटोळी तिला काही डागडुजी येईल, ती हलेल, मोडेल, काही भाग त्याचा सुटून निघेल वगैरे. MS स्टीलची बसवली की अजून तुझे 60-70 वर्ष काही होणार नाही तिला. असं हे बदल जसे माटोळीच्या चौकटीमध्ये झाले तसेच ते फळफळावळीमध्ये पण झाले. पारंपरिक गोव्यामध्ये केवळ जी फळं त्या भागात त्या काळात मिळतात तीच आणून माटोळीला बांधण्याचा प्रघात आहे. बरोबर. एकदम गरीबातलं गरीब घर जरी असेल तरी किमान आंब्याच्या डहाळ्या, टाळे म्हणतात गोव्यात त्याला, आंब्या ताळो, त्या डहाळ्या आणि एक नारळ, न सोललेला नारळ, असोलिया म्हणतो आपण त्याला, असोलिया नारळ, हे मिनिमम 2, आणि मग जे काही मिळेल तुम्हाला ते. पण ऑन एन ॲव्हरेज आजच्या बाजारात जर तुम्ही खरेदी करायला गेला तर 1000, 1500, 2000 रुपये एका सिंपल माटोळीचा खर्च असतो. सिंपल माटोळीचा एवढा काही सगळ्यांना परवडतो असं नाही. मग ज्यांना रानांकडे संबंध आहे, जंगलांकडे संबंध आहे, ते स्वतःच आणतात स्वतःचं सामान डोंगरावर जाऊन. पण नसेल त्यांनी काय करायचं? मग जे काय मिळेल ते बांधतात. आता याला पर्याय म्हणून तू म्हटल्याप्रमाणे लाकडी फळं आली, मेण फळं आली, प्लॅस्टिकची फळं आली, रेझिनची फळं आली, असे बरेच प्रोडक्ट्स बाजारात उपलब्ध आहेत. आता ह्याचे प्लस आणि निगेटिव्ह दोन्ही पॉईंट आहेत. प्लस पॉईंट असा की मी तर आता असं म्हणेन की केवळ अंधपणे डोंगरावर जाऊन जे काही मिळतं ते ओरबाडून आणणं
ज्याचा आपल्याला काही आतापता नसतो, नाव ना गाव त्याचं माहिती असतं, बरोबर. आणि नुसती श्रद्धा म्हणून ते माटोळीला बांधणं आणि निसर्गाचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान करणं, यापेक्षा तू जो पर्याय सांगितलास, लाकडी पर्याय किंवा रेझिनचा पर्याय, तो कधीही चांगलाच. नेगेटिव्ह बाजू अशी की यातनं आपण जंगलाकडून आपला संबंध तुटेल. तुटेल. जो इकॉलॉजीचा आणि या सणाचा संबंध आधीपासून आहे, की त्याच्यामुळं आपण रानात जावं, जंगलात जावं, जंगलाची ओळख करून घ्यावी. मानवाचा आणि निसर्गाचा संबंध ठेवण्याचं हा एक साधन होतं. हो. आपण ते ओरबाडलं, वेगळ्या दृष्टीनं ते वापरलं, हा भाग वेगळा त्यातला. परंतु तो भाग त्यातनं मिस होईल. माझा दृष्टिकोन असा आहे त्यातला, त्याकडे बघण्याचा. किंवा कुठेतरी असं पण आहे की आत्ताचं जगच इतकं धावपळीचं आहे की त्यामुळे सुद्धा लोकांना जंगलामध्ये जायला वेळ नाही आहे, असं सुद्धा म्हणू शकतो आपण. ते पण आहेच ना, की मला आज वेळच नाही, मला डोंगरावर जायला नाही, मला असं वाटतं की कोणी माझ्या घरी आणून जर माटोळीचं सामान मला रेडीमेड देत असेल, मला बाजारात जायला सुद्धा वेळ नाही आहे. हो. ही स्थिती आहे. आणि आता कोरोनानंतर तुला माहिती आहे की असं संसर्गासाठी लोक जाणं टाळतात. त्यामुळे ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर पुढे हे सण कसे राहतील, त्याला काय, हे एक प्रश्नचिन्हच आहे. पण आधीच्या काळात ज्यावेळी लौकिक शिक्षणाची, फॉर्मल एज्युकेशनची काहीही व्यवस्था नव्हती, अशा काळात पुढच्या पिढीला आपल्या जंगलाचं हे जे ज्ञान द्यायची, बॉटनीचं ज्ञान दिलं पाहिजे ना. कारण समाजाची प्रगती केवळ एकाच प्रकारचं ज्ञान घेऊन होत नसते, त्याला सगळ्या प्रकारच्या ज्ञानाची गरज असते. हे बॉटनीचं ज्ञान देण्याची ही अधिकृत व्यवस्था आपल्याकडे गणेश चतुर्थीच्या माध्यमातून होती. जसं आपण त्याला एक्झिबिशन म्हटलं, म्युझियम म्हटलं, फार्माकोपिया म्हटला, तसा तो होता. ते ज्ञानाचं भांडार होतं एका अर्थानं. त्यामुळे त्याच्याकडे डोळस दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर आपण ते साजरं केलं, त्यातून मुलांना किती माहिती मिळेल ना, की किती वनस्पतींकडे आपला संबंध आहे. चल मी तुला दाखवेन कधीतरी, हे अर्जुन म्हणजे काय आहे, हे कांगलिणीचं झाड म्हणजे काय आहे, ज्याला गोव्याची स्टेट ट्री म्हटलं जातं, राज्याचं झाड, माडत. ती माडत म्हणजे कुठे असते बाबा, ती काय तिचं वैशिष्ट्य आहे, हे लाकूड तिचं का, म्हणजे एकदा केलं फर्निचर की ते शेकड्यांनी वर्ष ते असंच राहील चांगलं, त्याला वाळवी लागणार नाही, अशी जी त्याची किमया आहे, ते काय, हे सगळं विद्यार्थ्यांना कसं कळेल ना आजकाल. नाही तर त्यामुळे ते शिक्षणाचं माध्यम पण होतं त्या काळात, असं मला वाटतं. ओके. गणेशोत्सवामध्ये सर माटोळीच काय बनतात, म्हणजे याचं नैसर्गिक, आयुर्वेदिक आणि आध्यात्मिक असं तिन्ही नातं काय आहे? तिन्ही नातं आहे खरं म्हणजे. की जसं मी बोललो की निसर्गाचं नातं असं आहे की माणसाचा संबंध निसर्गाकडेच होता त्यावेळी, तुटला नव्हता माणूस निसर्गापासून. आज आपण तुटले गेलो आहोत, त्यामुळे आपण आज पर्याय शोधतोय. बरोबर. करतो आपण निसर्गाचंच अनुकरण, पण ते करतोय प्लॅस्टिकच्या माध्यमातून. ते करतोय म्हणजे आज पुष्पगुच्छ द्यायचा झाला तर तो प्लॅस्टिकचाच असतो, हाच आहे का समोर आपल्या. हो. तेव्हा हे आहे निसर्गाचंच रूप, पण ते व्यक्त केलंय प्लॅस्टिकच्या रूपामध्ये, आधुनिकीकरणामध्ये. हा, अर्थात. तर माटोळी हे अस्सल निसर्गाकडे जाण्याची परंपरा होती, की दिस वॉज द रिलेशन बिटवीन द इकॉलॉजी अँड द मॅन, आणि इट वॉज अ सिम्बॉलिक रिलेशनशिप. किती छान नातं या दोघांमध्ये जोडलेलं होतं. हा नैसर्गिक. आयुर्वेदिक तर नक्कीच आहे, त्याच्यामध्ये जेवढी मेडिसिनल व्हॅल्यूज आहेत, म्हणजे रानात कधीतरी माणसाला रक्त आलं असेल, कुठं आपटला असेल माणूस, तर हा रक्तप्रवाह थांबवायचा कसा, मग त्यानं कुठल्या तरी उस्कीचं झाडाचा पाला टेस्ट करून लावला असेल, तिथे रक्त थांबलं. अशा अनुभवातून तो शिकला. जसं एखादी वस्तू आपण घरामध्ये आणतो, आज ट्यूबलाईट आणतो किंवा फॅन आणतो, आणि त्याच्यावर लिहिलेलं असतं टेस्टेड ओके, तशी ही टेस्टेड ओके संस्कृती होती, ज्याने लोकांनी, आमच्या पूर्वजांनी प्रयत्न करून जे जे अनुभव त्यांना आले, त्या अनुभवाच्या आधारे सिद्ध करून ह्या वनस्पतीवर शिक्का मारला की ही आसाळे आहेत, हसोळी म्हणतात त्याला. ते हसोळीचं झाड हे जॉन्डिस म्हणजे काविळीसारख्या आजारावर फार उपयुक्त आहे. ओके. असं हे शिक्के मारलेले आहेत त्या वनस्पतीवर. मग त्याचा उपाय कसा करायचा, कधी, म्हणजे एवढी माहिती आहे का, की फ्लावरिंग टाईम काय आहे, फ्रुटिंग टाईम काय आहे, कुठला भाग औषधी आहे. आयुर्वेदामध्ये पान, फुलं, बीज हे सगळं औषधी असतं वेगवेगळ्या प्रकारे. ते कधी काढायचे, समजा पानं औषधी आहेत तर ती पानं काढायची कधी, कोकणीत खुटणं म्हणतो त्याला, ती खुटायची कधी पानं, सूर्यास्तानंतर का सूर्योदयापूर्वी का मध्यान्हाच्या वेळी, किती पानं खुटायची आहेत, 4, कुठली, कोंबरीकडची पानं की जून पानं, या सगळ्याचं शास्त्र आहे बरं का आयुर्वेदामध्ये, हे सगळं आहे. आणि हे काढल्यानंतर समजा 4 पानं काढली
किती पाण्यात उकळवायची आहेत ती, किती पाणी घ्यायचं आहे, किती वेळ उकळवायची आहे, मग त्यातलं एक चमचा घ्यायचा आहे का किती घ्यायचं आहे, डोस किती आहे त्याला, हे ह्या सगळ्याचं शास्त्र आहे. म्हणून आयुर्वेदाकडे माटोळीचा संबंध फार जवळचा आहे. मग व्यावसायिक संबंध आहे. बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या अनेक व्यवसायामध्ये आपण वापरतो. रिठा आहे फॉर एक्झाम्पल, हा कपडे धुण्यासाठी आधी त्याचा आताही तो शॅम्पूमध्ये आणि याच्यामध्ये त्याचा उपयोग मोठ्या प्रमाणात होतो. तसे व्यावसायिक उपयोग पण त्याच्यामध्ये आहेत. आणि बाकी अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या आपल्या धर्माकडे कुठे ना कुठे जोडलेल्या आहेत. म्हणजे ज्याला आपण समिधा म्हणतो आता यज्ञात घालायच्या, तर यज्ञात अमुकच प्रकारचं लाकूड का टाकायचं, कुठल्याही लाकूड आणून यज्ञात टाकतात का, नाही टाकत, त्याला काही विशिष्ट शास्त्र का, तर हे लाकूड टाकल्यामुळं त्याच्यापासून लहरी ज्या निर्माण होतील, जो धूर निर्माण होईल, जे वायू निर्माण होतील, ते मानवासाठी आवश्यक आहेत. बरोबर. ते जंतू मारतील. म्हणजे आजच्या काळामध्ये त्याला आपण सॅनिटायझर्स आणि हे जे सगळं म्हणतो, अशा ह्या परंपरेनं आलेल्या सगळ्या संकल्पना आहेत. आणि म्हणून माटोळीचा संबंध ह्या सगळ्या गोष्टींकडे, चारही गोष्टींकडे आहे असं आपण म्हणू शकतो. बरोबर. ज्यावेळी तुम्ही हे पुस्तक लिहित होतात किंवा यासाठी माहिती गोळा करत होतात, त्यावेळेला ही सगळी ऑथेंटिक माहिती गोळा करण्यासाठी नक्कीच तुम्हाला एक विशिष्ट कालावधी लागला असेल, तुम्हाला एक एफर्ट्स लागले असतील. मग याबद्दल तुम्ही काय सांगाल, या पूर्ण ह्या प्रोसेसबद्दल? कव्या, मी या पुस्तकाचं श्रेय मला एकट्याला कधीच घेऊ शकणार नाही, कारण हे एक सामूहिक कार्य आहे. अनेकांचे हातभार या पुस्तकासाठी लाभलेले आहेत. म्हणजे मी सुरुवात करायचं झालं तर माझे संकलक, माझे अनेक विद्यार्थी, माझे अनेक सहयोगी, माझ्या कॉलेजमधले प्राध्यापक, बॉटनीचे अनेक प्राध्यापक की ज्यांनी या संबंधी सगळी माहिती दिली. मग अनेक डोंगरावर जायचा आम्हाला योग आला, त्यावेळी जावंच लागायचं. आणि तुला माहिती की हा श्रावणापासूनचा काळ सगळा पावसाचा काळ आहे, त्यामुळे डोंगरावर जाताना चिप्प भिजायचो, फार चढण चढावी लागायची, बऱ्याच वेळा खायची जेवायची मारामार असायची, डास म्हणा, अन्य जीवजंतू यांचा त्रास व्हायचा, काटे लागायचे इकडे तिकडे, सवय नसायची ना बऱ्याच लोकांना ते जाणं येणं. बरं, हा सगळा लवाजमा घेऊन जायला लागायचं, फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर हे सगळं घेऊन. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे आमच्या फोटोग्राफरनी आतापर्यंत कोणी जगात काढले नसतील अशा पोझिस घेऊन फोटो काढलेले आहेत. म्हणजे जमिनीवर झोपून, झाडावर चढून वगैरे वगैरे अनेक प्रकार. आणि हे सगळे पावसातले फोटोग्राफ्स आहेत. या पुस्तकात एकही फोटो टेबलवरचा नाही आहे, झाडावर काढलेले फोटो आहेत प्रत्यक्ष. तर एवढं सगळं हे काम करत आम्ही मग ज्याला मी बॉटनिकल क्लासिफिकेशन म्हटलं, म्हणजे जेवढं फील्डवर्क महत्त्वाचं तेवढं लॅबवर्कही महत्त्वाचं होतं. कारण 10 वेळा टेस्टिंग करायला लागायचं ना. मी देतोय नाव खरं आहे, पण त्याचं क्रॉस चेकिंग केलं पाहिजे. मग इथून ते आपले प्राध्यापक मंडळी मद्रासला पाठवायच्या तिथल्या लॅबमध्ये, तिथून कन्फर्मेशन यायचं, अजून त्यांचे मित्र जिथे कुठे आहेत तिथं पाठवून त्याचं कन्फर्मेशन घ्यायचे. हे सगळं करून त्याचा ढाचा बनला पुस्तकाचा. आमच्याकडे जवळजवळ 157 वनस्पती होत्या, पण पुस्तकामध्ये 125च आम्ही जमा करू शकलो, कारण बाकीच्यांची ऑथेंटिक माहिती मिळाली नाही. आता आमच्याकडे 437 वनस्पतींची माहिती तयार आहे. म्हणजे माटोळीची दुसरी आवृत्ती जी आता मोठ्या व्हॉल्यूममध्ये येईल ती तयार आहे. पण अजून धाडस होत नाही प्रकाशनाचं एवढ्यासाठी की पैशांचा विषय नाही आहे. पैसे अशा चांगल्या कामासाठी सहज मिळतात, पण जे काही आपण देऊ ते ऑथेंटिकली बरोबर असलं पाहिजे, ते विश्वासार्ह असलं पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न चालू आहे. त्यामुळे अशा अनेक फेजीसमधून आम्ही गेलो. डोंगरावरचा प्रवास असेल, आयटमच्या बद्दल माहिती विचारणं गावकऱ्यांना, विशेषतः वयोवृद्ध लोकांना. काही माणसं अशी भेटली की चला मी डोंगर दाखवतो म्हणाली, डोंगरावर घेऊन गेली. मग हे झाड हे असं होतं, हे तसं होतं, अमुक वेळेला फुल फुलतं, अमुक वेळेला फळं येतात, या झाडाचा हा उपयोग आहे, या झाडाचा त्या उपयोग आहे, अशा 200-300 झाडांची माहिती असणारी माणसं पण मिळाली. आणि काही जण असे मिळाले की नाही बुवा, नक्की काही सांगता येणार नाही, हे आहे रानात पण कुठे आहे ते दाखवता येणार नाही, अशी पण माणसं मिळाली. अनेक अनुभव आले त्यातनं. आणि ह्या 2-3 महिन्यात, म्हणजे पावसाच्याच महिन्यात तर होतात ही सगळी फुलं फळं. आणि तुला सांगू, एवढं प्रसन्न रूप आहे की आयुष्यात जर काही कमावलं असेल तर ते मनमोहक रूप जे डोंगरावर जाऊन पाहिलं. आत्ता म्हणल्याप्रमाणे ते हरण्यानी फुललेला डोंगर, गालिचे टाईप, किंवा त्या शिरमंडोळीच्या फळांनी सजलेला डोंगर,
कांगल्यानी सजलेला डोंगर, म्हणजे कांगलेणीच्या वालीच वाली, असं जे एक मोहक निसर्गाचं दर्शन मिळालं, ही त्यातली जमेची बाजू होती. की मन किती शरीर दमलं वर जाऊन सुद्धा चालून, एकदा वर ते दर्शन झालं की मन तृप्त व्हायचं, सगळे श्रम विसरायचो आम्ही. असं पण बऱ्याच वेळा त्याच्यामधून घडलेलं आहे. तर ह्या सगळ्यातून यामधून ते पुस्तक पुढे गेलं. मग छपाई करायची जेव्हा वेळ आली त्यावेळी स्वाभाविकपणे, कारण कलर दस्त छापलं तर ते लोकांना त्याचं इम्पॉर्टन्स कळलं नसतं ना, त्यामुळं मल्टी कलरमध्ये छापण्यासाठी पैसे तेवढेच पाहिजे होते. आणि तो काळ प्रिंटिंगचा, आज कोल्हापूर मार्केट आपलं प्रिंटिंगसाठी फार आज फेमस आहे आणि गोव्यापेक्षा खूप स्वस्त पण आहे. तर त्या तिथेच छापलं हे पुस्तक आपण. आणि गोव्यातले काही फायनान्सर, मी काय या कार्यक्रमात नाव घेत नाही, परंतु अशा अनेक दात्यांनी या पुस्तकासाठी आर्थिक मदतही केली. आणि सगळ्या म्हणून मी म्हटलं हे सामूहिक कार्य आहे. श्रेयस द्यायचं असेल तर ते सगळ्यांना, फोटोग्राफर धरून ते आपले संकलक आणि त्याचे स्पॉन्सरर्स पकडून ते त्याचे बॉटनिस्ट, हे सगळे जे आहेत ना, या सगळ्यांचं ते एक सामूहिक कार्य आहे असं मी म्हणेन. आपण आता सर इतकं डिस्कस केलं, माटोळीचं स्वरूप, काही वर्षांपूर्वीचं स्वरूप आणि आत्ताचं स्वरूप याच्यामध्ये आपल्याला खूप फरक दिसून येतो आणि याच्या पुढे तर हे स्वरूप खूप बदलेल असं आपल्याला माहिती आहे. मग तुम्हाला काय वाटतं की अजून काय बदल होऊ शकतात माटोळीमध्ये? एक कसं आहे की माटोळीला एक पवित्र रूप मानलं जातं. माटोळी म्हणजे मंटप. मंटप म्हणजे ज्याला आपण महालक्ष्मीच्या रूपात पाहतो. गणपतीची पूजा करण्याआधी माटोळीची पूजा केली जाते. माटोळी लावल्याशिवाय गणपती येऊच शकत नाही घरामध्ये. त्यामुळे आदल्या दिवशी माटोळी तयार करायची किंवा त्या दिवशी सकाळी, मगच गणपतीचं आसनस्थ व्हायचं गणपती, एवढं त्याला. आणि ती मंटस्थ महालक्ष्मी असं तिला म्हटलं जातं. त्यामुळे तिला महालक्ष्मीचं स्वरूप आहे. आणि आधी एवढी पवित्र मानली जायची माटोळी, आणि आताही गावागावामध्ये तशीच श्रद्धा आहे. तुला आश्चर्य वाटेल मी सांगतो त्या उदाहरणावरून, की समजा एखादं दाम्पत्य आहे आणि लग्न होऊन 4-5 वर्ष झाली, मूल होत नाही आहे, तर गणपतीसमोर नवस फेडायचा की बाबा मला मूल दे असं. आणि समजा कर्मधर्म संयोगानं त्यांना पुढच्या गणपतीच्या आधी मूल झालं, तर ते मूल काही काळ माटोळीला बांधण्याची संकल्पना आहे आणि बऱ्याच ठिकाणी ही केली जाते अजूनही. त्याला झोळी केली जाते त्या माटोळीला आणि त्याच्यात ते मूल काही काळ ठेवलं जातं. असे प्रकारचे नवस, म्हणजे एवढी माटोळीला, एवढं मूल झालं मला पुढच्या वर्षी तर तुझ्या माटोळीला बांधेन, असं त्याचं महत्त्व गोव्यामध्ये पावित्र्य आहे त्या माटोळीचं. एक वज्या नावाची परंपरा आहे. जसं माटोळी परंपरा आहे तशी वज्या आहे, की नववधूला आपल्या बापाकडून ती सासरी जाते त्यावेळी एक भेट, म्हणजे दर गणपतीला आपण ती देतो. आणि त्या वजामध्ये बाकी बाप केवढा श्रीमंत असेल त्याप्रमाणे तो वस्तू टाकेल, गोडधोड टाकेल, हे टाकेल, ते टाकेल, दागिने पण टाकेल काही. पण कमीत कमी असोला नारळ माटोळीसाठी, कमीत कमी काही माटोळीचं साहित्य हे त्याच्यामध्ये असणारच आहे. एवढं माटोळीला गोव्यामध्ये महत्त्व आहे. आता कालांतरानं ते आपण जसं आत्ताच बोललो की ते नुसतं अंधानुकरण, नुसतंच आणलेल्या उरबाडलेल्या फळफळावळीचं एक प्रदर्शन, किंवा मी श्रीमंत आहे म्हणून दाखवायला अनेक वस्तू आणून बांधायच्या, त्याच्यामधलं काही शास्त्र माहीत नसणं. ह्याच बरोबरीनं तू मगाशी सांगितल्याप्रमाणे प्लॅस्टिक किंवा अन्य लाकडी वगैरे असे पदार्थ, असं स्वरूप त्याचं बदलत गेलेलं आहे. ठीक आहे, बदल हा अपेक्षित आहे, पण बदल घडताना सुद्धा त्याच्या मागची जी मूळ संकल्पना आहे की मी निसर्गाकडे गेलं पाहिजे, निसर्गाकडे जाण्याचा माझा हा दुवा आहे, एवढं जरी मानवानं ओळखलं तरी जी परंपरा आहे ती पुनरुज्जीवित करण्यामध्ये आपण सफल होऊ असं मला वाटतं. की त्याच्यामध्ये केवळ अंधपणे न बघता डोळसपणे या परंपरेकडे जर आपण पाहू शकलो आगामी काळामध्ये, तर मी बांधेन 10च आयटम माटोळीला, पण ते 10 बांधताना त्याचं सगळं शास्त्र मला माहिती असेल. असं घरातल्या विद्यार्थ्यांनी जरी एवढा हा संकल्प केला तरी केवढं बॉटनीचं काम, त्याच्यामधून विज्ञानाचं काम जे आहे ते उभं होईल आणि एक डोळस आपण शास्त्रीय दृष्टिकोन समाजाला देऊ शकतो. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अशा अनेक परंपरा आहेत ज्या आपल्याला फक्त माहिती आहेत, पण त्या परंपरांमागचं ज्ञान किंवा त्यामागची भूमिका आपल्याला माहिती नसते. पण आज सरांमुळे आपल्याला माटोळी ही फक्त परंपरा नसून यामागचा आध्यात्मिक, आयुर्वेदिक, नैसर्गिक या सगळ्या बाजू आज आपल्याला सरांनी सांगितलेल्या आहेत. वेळात वेळ काढून सर तुम्ही आम्हाला ही प्रॉपर माहिती दिलीत, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. आपलेही आभार, धन्यवाद. आणि हा गणेशोत्सव आपल्या सगळ्यांना सुखा समृद्धीचा जावो एवढीच इच्छा. पाहत रहा गोमंतक.